नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये। तर आज आहे आपली कोजागिरी। तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की कोजागिरी आम्ही कशी साजरी केली। तर भेटूया व्हिडिओमध्ये पुढे।
तर हा होता मित्रांनो आपला कोजागिरीचा असा छोटासा ब्लॉग, ज्यात आम्ही कोजागिरी कशी साजरी केली ते तुम्ही पाहिलात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू असंच